हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल शीलाज गुड लाईफ. आणि आम्ही आलो आहोत आता ऊपवन ठाणेला. तर आम्ही पूर्ण फॅमिली आहोत. सो थोडंसं मजा करतो आहे. आत्ता आलो आहोत तर बघू काय काय आहे. सो आताचं हे आहे क्लायमेट आणि खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय ऊपवनला आल्याबद्दल? चालवलं पप्पा पळाले, सगळे पळाले आहेत. माझं असं कॅम्प सगळे पहिले पळालेले आहेत. त्याच्यानंतर आता बघा आता हळूहळू सगळे पळणार आहेत. जसे कॅमेरे येणार तसे सगळे पळणार आहेत. सगळे असे अनोळखी आहेत. काय बोलते? हाय हाय पुढे आहे तिकडे. खूप छान पेंटिंग काढली आहे. वाव. पेंटिंगच्या काढत नाही ना. ताई पेंटिंग बघितले का? ताई सगळे पेंटिंग्स बघितले का? नीलू फुले बघितले का पेंटिंग्स? पुढे पण आहेत ना? वाव. आय थिंक दादा कोंडके ना? हां, लता मंगेशकर. हां, वाव. सुंदर पेंटिंग अशी काढले आहेत. ऊपवन फिरून झाल्यानंतर आम्ही गेलो ठाणे कार्निवल. तलावपालीजवळच ती जत्रा सुरू होती. सो आम्ही तिकडे गेलो होतो. तर तिकडे गेल्यावरती एंट्री पासेस पण होते. म्हणजे तुम्हाला चार्ज करून एंट्री पासेस होते. त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री होती असं होतं. सो आतमध्ये एक जत्रा होती. सो गेम्स वगैरे खाण्यासाठी वगैरे सगळं काही होतं आतमध्ये. पहिली उडली माझी, आता उडवली नाही. काय बोला? पहिले नाही बोलतो. 2 माती होती. आज 3 माती. काय बोला? त्याला मारतील. मी मारू का? नेम धरून. अरे मी मला पण खेळायचंय. एक बाजू एक नेम धरतोय मला. अजून एक घेऊ ना. 2 रुपये. मम्मी बघ फुल क्वेश्चन मार्क मध्ये उभे आहेत. हल्ली होती माझी. लास्ट लास्ट एक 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 आप नहीं मार सकते हो बात.
आपका 5 ही चांस. ताई घे ना. 5 ही चांस. नाही ना ना. आप सिंगल वाले. सिंगल है ना. वो क्या मुलांसाठी असं एक काय म्हणता येईल मला गेमचं नाव माहीत नाही, पण ते जम्पिंग समथिंग. सो एन्जॉय करत सगळे लहान मुलं. आणि हे समोर जो रेड कलर आणि ग्रे कलरमध्ये जो आहे तो यश, तो पण खूप एन्जॉय करत होता. रेड आणि ग्रे कलरमध्ये दिसते. 1 2 3 4 5 ले जाऊ दे, मी आलो खाली. हा यश, त्याने पण खूप एन्जॉय केलं, खूप मजा केली. यश कुठे? यश कुठे? मी घेते ना.
एक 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 हा, टाक, टाक, टाक. हा, लाव, डोल लाव. पैसे आई पैशाच्या मागे अरे, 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 अरे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुझा एक. वर राहिले, वर राहिले. पप्पा जाते. काय भेटला? ए यस, अंघोळ करा मग. नाही माझा हातात बसत नाही क्या हुआ? एक द्या अजून एक. लेडीज हाथ में नहीं कर सकते अंदर से खेल सकती इधर से ते ग्लास हलेल ना पण आतमध्ये आतमध्ये आत येतात फिटकून नाही ठेवत ना ग्लास हलवून दाखव ना ग्लास ए तुला खेळायचं का आतून त्याला वर ग्लास हलवून दाखव ना इकडून ते नाही हलतात म्हणजे यस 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 तुझा वेळ ना मम्मी जा ना अरे रागा एवढा रागामध्ये लाभलो ना आणि मुली टाक पडलं एक राहिला का सगळे या एकच बाकी पडा राहू दे एवढा राग कसं काय जत्रेमध्ये खूप मजा केल्यानंतर मग आम्ही आलो बाहेर जत्रेच्या बाहेर तलावाजवळ आणि मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली जी मी बोलली होती की मी जाणार तर पाणीपुरी खाणार. सो मग ऊपवनचा आणि तलावपालीजवळ जत्रेचा ब्लॉग कसा वाटला. जर हा ब्लॉग तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि नसेल केला तर लगेच करा आणि बेल आयकॉन जाऊन क्लिक करा जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओ येतील ते तुम्हाला आधी कळतील. सो नेक्स्ट व्हिडिओपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्याबरोबर असल्याची काळजी घ्या.